आमच्या गणपत लिंगायत यांच्या घरी आलेले आहे। माझ्या मोबाईलवर मेसेज गेला, मी बदलापूरला होतो, बदलापूरला मेसेज वाचला आणि मी साखरपा या ठिकाणी बदलापूरवरून फास्ट ट्रेननी मी रत्नागिरीला उतरलो। या गावचे पण पोलीस पाटील वगैरे आहेत काय? पोलीस पाटील गावकर हा सर्व मंडळी आहेत, गावकर वगैरे आहेत का? हा हजर आहेत। आम्ही नटवे महाराज आलो आहे, काय देवीच्या दर्शनाला आम्ही आलो। गावकर गावकर म्हणतो तर कोण येत नाही पुढे। आपण आहेत तरी कोण? आम्ही नटवे महाराज। आलात कुठून? आम्ही बदलापूरला अंबरनाथवरून आलो। अंबरनाथवरून तुम्ही इकडे कुठे आलात? पाटोळेवाडी। साखरपा पाटोळेवाडी ट्रेन फास्ट सुपर फास्ट ट्रेन तरकारनं आलो आणि आमच्या हायस्कूलवर उतरलो आणि घाटीन साड्यावर मी एकटा आलो गणपत लिंगायत यांच्या घरात। मला समजलं काय म्हणतात व्हॉट्सअप काय म्हणतात त्याच्यावर मला मेसेज गेला की आज साखरपा गावची पालखी आली आहे, तर मी त्यांनी देवीच्या दर्शनाला आलो। गणेश लगेच आपल्या समोर सादर करतोय नटखट गवळण श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळेवाडी। श्री जुगाईदेवी नाट्य नमन मंडळ साखरपा पाटोळेवाडी।
धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली. काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली. अगरागाई मथुरेच्या बाजारात चाल, अगरागाई मथुरेच्या बाजारात चाल. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली. अगरागाई मथुरेच्या बाजारात, मथुरेच्या बाजारात. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली. अगरागाई मथुरेच्या बाजारात, अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट. या गारे गारवाऱ्याने बघा ग, या गारे गारवाऱ्याने बघा ग, पाने फुले मागली. काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली. अगरागाई मथुरेच्या सागरी सारी गोकुळ नगरी, पहाटे जाया पायी, पहाटे जाया पायी, पहाटे जाया पायी. उशीर झाला वरसला ग, जांभुळे बाजारी, जांभुळे बाजारी, जांभुळे बाजारी. हीरा तारा चंद्रकला ग, हीरा तारा चंद्रकला ग, निघाही गवळण बोलली. अगरागाई मथुरेच्या बाजारात, काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी
रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असे आहे सुनील पाटोळे युट्यूबवर रुपये 50 रुपयाचं पारितोषिक तसेच सतीश शिंदे यांच्याकडून गवळणीसाठी रुपये 21 रुपयाचं पारितोषिक तसेच विजय लिंगायत कुरकुम यांच्याकडून रुपये 50 रुपयाचं पारितोषिक तसेच संतोष गुरव यांच्याकडून गवळणीसाठी रुपये 50 रुपयाचं पारितोषिक तसेच एसपीएल यांच्याकडून गवळणीसाठी रुपये 151 रुपयाचं पारितोषिक तसेच कौस्तुभ संदीप लिंगायत व युवराज संदीप लिंगायत यांच्याकडून गवळणीसाठी रुपये 51 रुपयाचं पारितोषिक तसेच अजय पाटोळे 5544 अजय पाटोळे 5544 रुपये 101 रुपयाचं पारितोषिक तसेच रामदास लिंगायत यांच्याकडून गवळणीसाठी रुपये 51 रुपयाचं पारितोषिक तरी श्री जुगाईदेवी नाट्य मंडळ साखर बाबा डोडी आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. अगं काय गे काय हॅलो आले हॅलो नक धिंगाणा पोरी नक घालू मी नवारी शाळू तोही पदर लागलाय हाळू त्यांच्या सुद्धा माहेत चालू राधे थांब Thank you.
हाय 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 काय ग बसलो कशाला बरं मला हात मारली अय्या असं होय तेव्हा मेला या मावशीची आठवण झाली चला तर मग जाऊ हाय हाय अगं पोरीनो आपण मथुरीच्या बाजारला चाललो खरं पण कुणी घेतलं काय आणि नेसलं काय सांगितलं नाही का हो ना तू काय घेतलं ग मावशी मी घेतलं बघता अय्या म्हणूनच या मेलीचं असतं लपेला लोणी मग तुझा घो काय महेंद्र सिंग लोणी दूध कोणाचं दूध मी घेतले तूप. तू अगं बाय बर ठीक आहे चला तर मग जाऊ आपण मथुरीच्या बाजारी हॅलो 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 हे बघा अगं हे मावशी ग काय ग अगं ते महेश पाटोळे नाही का हा त्यांचं असं म्हणणं आहे काय ग की मावशीने महेशचं नाव घ्यायचंय बघ असं का हा अगं तुझ्यासाठी त्यांच्याकडनं 101 रुपये आले 101 रुपये बघ नाव सगळे एकदम झकास बरं ऐका हॅलो. पाटोळे का साखरप्याच्या बेकरीत खूप गोड मिळतो पेढा महेशराव जरा लक्ष द्या साखरप्याच्या बेकरीत खूप गोड मिळतो पेढा हो महेशराव मी तुमची म्हैस आणि तुम्ही माझा पेढा हॅलो हॅलो अगं हे मावशी अगं बोल ना अगं आपले नवीन पाटोळे अगं तुला पाहिल्यावर ते तर एकदम दिलखुशच होऊन गेलेत बघ अगं बोल ना दिसत तर अगं नवीन पाटोळे म्हणतायत मावशी माझं बी नाव घेते माईचं घेतल्या बरोबर असं होय ठीक आहे इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर नाव काय म्हणाला नवीन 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 जुनं नव्हे नवीन अच्छा इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर नवीन रावांचं नाव घेते मी या मोठ्या रावांची लवर हॅलो हॅलो अगं ए मावशी मावशी का मावशी हॅलो अगं ए मावशी अगं मावशी कुठं फरार झाली की काय अगं प्रदीप सकपाळ हे पण एकदम पळत पळत आले बघ तिकडून वाडीतून त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनी माझं नाव एकदम कडक घ्यायचं बघा एकदम कडक हो हो एकदम कडक बरं का हा काय नाव म्हणाला प्रदीप सकपाळ बर शंकराच्या पिंडीवर वेल घालते वाकून शंकराच्या पिंडीवर वेल घालते वाकून आणि प्रदीपरावांचं नाव